अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। सर्व व्याधीतून मुक्त होण्याचा एकमेव मार्ग म्हणजे भक्ती मार्ग। हा मार्ग दाखवणारे गुरु म्हणजे गावडे काका महाराज। त्यांनी असंच आम्हाला मार्गदर्शन करावं असं केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक यांनी सांगितलं। त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे ब्युरो चीफ संदीप देसाई यांनी। पाहूया। गोवा राज्यात पहिल्यांदाच 108 यज्ञकुंडांचा महाशिवयाग झालेला आहे। स्वतः आपल्या देशाचे राज्य पर्यटन मंत्री नाईक साहेब यांनी व्हिजिट केलेली आहे, या महायागाला दर्शन घेतलेलं आहे आणि स्वतः गावडे काका महाराज यांच्यासोबत सुद्धा आहेत। गोव्यामध्ये खऱ्या अर्थाने जी देवभूमी म्हणून ओळखली जाते त्यामध्ये भक्तीचा जो मार्ग आहे तो या महाशिवयागच्या माध्यमातून आज पुन्हा एकदा अधोरेखित होतोय। आपण थेट संवाद साधलेला आहे। नाईक साहेब नमस्कार। आज आपण स्वतः या महायागाला भेट दिलात, भक्तीच्या मार्गामध्ये सहभागी झालात आणि चांगलं गोव्यामध्ये एक भक्ती मार्ग खऱ्या अर्थाने आपण पावतो अशा प्रकारे भावना व्यक्त केली। काय सांगाल, गोव्यात पुन्हा एकदा भक्ती मार्ग जो आहे तो तळागाळात आणि खऱ्या अर्थाने 108 यज्ञकुंडांचा पहिलाच महाशिवयाग होतोय, काय भावना व्यक्त? मी सर्वप्रथम श्री सद्गुरू गावडे काका महाराजांचा आभार मानतो, अभिनंदन करतो की त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा यज्ञ इथं झाला, त्याची समारोपही आता झालेला आहे। हे खरोखर गोवेकरांचं भाग्य आहे असं मला वाटतं की आतापर्यंत 108 कुंडांचा शिवयाग कधी इथे झाला नव्हता। कदाचित महापूजा झाली असेल, बाकी सगळं झालं असेल आणि गोवेकरांसाठी मात्र खरोखरच परमेश्वराचा आशीर्वाद आहे असं म्हणायला होतं। इथं एक याच स्थळी स्वामी समर्थांचं एक मंदिर उभारण्याचं काम गेल्या वर्षी सुरू झालं होतं, ते आत्ता चालू आहे। येणाऱ्या वर्षभरात ते पूर्ण होईल आणि गावडे काका महाराजांच्या आश्रयाखाली सगळं होत आहे। भक्तिमार्गाला, सगळ्या समाजाला भक्तिमार्गाला लावण्याचं जे काम आहे अशा कार्यक्रमातून, अशा याच्यातूनच ते पुढं जातं आणि नेमकं तोच धागा धरून गावडे काका महाराज इथं गोव्यात परत येऊन समाजाला जागृत करतायत, सगळ्या समाजाला आपलेसे करण्याचे प्रयत्न करतायत आणि खरोखर भक्ती हा सर्वांच्या उद्धाराचा मार्ग आहे। कारण जोपर्यंत आपण या भक्तिमार्गाला जाणार नाही तोपर्यंत सगळ्या व्याधी आपल्याला जडणार आहेत। भक्तिमार्ग एक असा मार्ग आहे त्याच्यातून आपण या सगळ्यापासून निवृत्त होऊन काहीतरी समाजासाठी, देशासाठी करण्याची जी भावना आहे ती ह्या मार्गातूनच आज उमगलेली आहे आणि त्या मार्गावर नेण्याचं मोठं कार्य सद्गुरू गावडे काका महाराज करत आहे। त्यामुळे मी त्यांचा मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि असंच गोवेकरावर कृपा ठेवावी, अशाच पद्धतीचे कार्यक्रम परत गोव्यात व्हावे, इतर भागातही व्हावेत आणि समाजाला याच्यात जागृत करावं अशी मी त्यांच्याकडे मागणी करतो, प्रार्थना करतो आणि आजच्या या मंगल कार्यासाठी ज्यांनी जे कष्ट उचलले त्याबद्दल यांना परत एकदा मनापासून धन्यवाद देतो। नक्कीच नाईक साहेब यांच्या समवेत भाजपचे प्रदेशाध्यक्ष सदानंद तावडे साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत। गोवा राज्यामध्ये हा महाशिवयाग होतोय आणि खास त्यांनी वेळ काढून या ठिकाणी भेट दिलेली आहे। आपण थेट त्यांची संवाद साधूया। साहेब, आपण सुद्धा वेळ काढून या ठिकाणी दाखल झालात, गोव्यामध्ये पहिल्यांदाच हा महायज्ञकुंड होतोय, काय सांगता? मला वाटतं की गावडे काकांनी चांगल्या प्रकारे हा 108 महाकुंडांचा जो हे केला आहे त्याबद्दल एक अत्यंत बरी गोष्ट आहे। मी त्यांना शुभेच्छा देतो आणि जसं आत्ता आमच्या भाऊनी सांगितलं की गोव्यामध्ये तसं मोठ्या प्रमाणात गावडे काकांचं काम सुरू आहे, त्यांना मी शुभेच्छा देतो। धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।